Good morning, all. Today we will move towards our next paragraph. That future is not one of age. I think this has been finished, isn't it? Yeah. So yesterday we had seen that the ambition of the greatest man, the ambition of the greatest man of that generation was to wipe every tear from every eye. And further, he told us that that may be beyond us. To wipe every tear from every eye may be beyond us. But as long as there are tears and suffering, as long as there are tears and suffering, so long our work will not be over. म्हणजे दुसऱ्याच्या डोळ्यातले अश्रुकृष्ण हे जरी काम आपल्या आवाक्याबाहेरचं असेल तरी सुद्धा जोपर्यंत ते काम म्हणजे दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रुकृष्ण म्हणजे भारतातली जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे, इलिटरसी आहे, ह्या ज्या गोष्टी आणि गरिबांवरले आणि स्त्रियांवरले जे अन्याय अत्याचार होतात आहे, जोपर्यंत आपण ह्या गोष्टी संपुष्टात आणणार नाही किंवा संपवणार नाही, संपवण्याचा प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या डोळ्यामध्ये अश्रू राहणार आहेत. आणि जोपर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यातले अश्रू पुसले जाणार नाही तोपर्यंत म्हणजे आपल्या देशातली गरिबी, दारिद्र्य किंवा जे काही यातना, दुःख आहे लोकांच्या जीवनामध्ये ते दुःख कमी होणार नाही. अँड दॅट मे बी बियॉन्ड अस. ते आपल्या आवाक्याबाहेरचं काम असू शकते किंवा कदाचित ते काम खूप मोठं असू शकते. बट ऍज लॉंग ऍज देर आर टीयर्स अँड सफरिंग सो लॉंग अवर वर्क विल नॉट बी ओव्हर. परंतु जोपर्यंत लोकांच्या आयुष्यामध्ये दुःख असेल, लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतील, ऍज लॉंग ऍज देर आर टीयर्स अँड सफरिंग सो लॉंग अवर वर्क विल नॉट बी ओव्हर. म्हणजे तोपर्यंत आपलं काम संपलेलं नसेल. इथपर्यंत आपण पाहिलं होतं. सो लेट्स मूव्ह टुवर्ड्स अवर नेक्स्ट पॅराग्राफ. And so we have to labor and to work hard to give reality to our dreams. Reality म्हणजे वस्तुस्थिती म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे ना, खरेपणा. ड्रीम्स म्हणजे स्वप्न. दोज ड्रीम्स आर फॉर इंडिया बट दे आर ऑल्सो फॉर द वर्ल्ड. फॉर ऑल द नेशन्स अँड पीपल्स आर टू क्लोजली नीट टुगेदर. नीट मीन्स KNIT. नीट मीन्स टाय आणि टुगेदर म्हणजे एकत्र. टाय म्हणजे बांधणे. टुडे फॉर एनी वन ऑफ देम टू इमॅजिन दॅट इट कॅन लिव्ह अपार्ट. पीस अपार्ट मीन्स सेपरेट, वेगवेगळे. पीस हॅज बीन सेड टू बी इंडिव्हिजिबल. इंडिव्हिजिबल मीन्स म्हणजे वन कॅनॉट डिव्हाइड, म्हणजे विभक्त करता येत नाही अशी गोष्ट. पीस हॅज बीन सेड टू बी इंडिव्हिजिबल. सो इज फ्रीडम. सो इज प्रॉस्पेरिटी नाव. अँड so also is disaster in this one world that can no longer be split. Split means to make separate into isolated fragments. Fragments म्हणजे तुकडे तुकडे करणे. आयसोलेटेड म्हणजे वेगळा करणे. सी नाव. अँड सो वी हॅव टू लेबर अँड टू वर्क. आता पंडित नेहरू सांगतात आपल्याला की लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसणं फार महत्वाचं आहे. दुःख त्यांच्या डोळ्यातून दूर सारणं, त्यांच्या जीवनातून दूर सारणं खूप महत्वाचं आहे. आणि जरी हे काम आपल्या आवाक्याबाहेरचं असेल, जरी हे काम कठीण असेल, तरी सुद्धा जोपर्यंत आपण लोकांच्या डोळ्यातील अश्रू आणि लोकांच्या जीवनातील दुःख कमी करणार नाही तोपर्यंत आपलं काम कमी झालेलं नसेल किंवा पूर्ण झालेलं नसेल. मग याच्यासाठी काय करावं लागेल? व्हॉट वी हॅव टू डू फॉर धिस? देन पंडित नेहरू टोल्ड अस फर्दर दॅट अँड सो वी हॅव टू लेबर अँड टू वर्क हार्ड. मग आपल्याला काय करावं लागेल? सो वी हॅव टू लेबर अँड टू वर्क. मग आपल्याला श्रम करावे लागतील, आपल्याला काम करावं लागेल. अँड वर्क हार्ड. आणि ते जे श्रम असतील आपले, ते जे काम असेल, दॅट वर्क शुड बी हार्ड. म्हणजे ते कठीण म्हणजे परिश्रमपूर्वक कामं करावी लागतील आपल्याला किंवा फार मेहनत घ्यावी लागेल. टू गिव्ह रियालिटी टू अवर ड्रीम्स. अँड अंटिल अँड अनलेस वी डू नॉट वर्क हार्ड अप टू देन वी कॅनॉट मेक दॅट रियालिटी टू अवर ड्रीम्स. जोपर्यंत आपण कठीण परिश्रम घेणार नाही, खूप परिश्रम घेणार नाही, तोपर्यंत आपण आपले स्वप्न प्रत्यक्षात उतरवू शकत नाही किंवा उतरवणारच नाही. Those dreams are for India. And what are those dreams? Those dreams
आर फॉर इंडिया. म्हणजे ते स्वप्न कोणते आहे, तर ते स्वप्न आपल्या भारतासाठी आहे. आपल्या भारतासाठी आपण पाहिलेले स्वप्न आहे. आणि दॅट ड्रीम्स शुड कम इन टू रियालिटी. अँड इफ वी वॉन्ट टू मेक दॅट ड्रीम कम ट्रू, देन वी हॅव टू वर्क हार्ड. आणि जर आपल्याला असं वाटत असेल की ते सगळं सर्व स्वप्न प्रत्यक्षात उतरले पाहिजे, प्रत्यक्षात आले पाहिजे, तर मात्र मग आपण आपल्याजवळ कठीण परिश्रम केल्याशिवाय म्हणजे पर्यायच नाही. वी हॅव नो ऑप्शन, वी हॅव नो एनी अदर अल्टरनेटिव्ह टू वर्क हार्ड. So until and unless we do not work hard, we cannot make our dream come true. जोपर्यंत आपण कठीण परिश्रम करणार नाही, तोपर्यंत आपण ते स्वप्न प्रत्यक्षात आणू शकणार नाही. Those dreams are for India. And what are those dreams? Those dreams are for India. आणि ते स्वप्न म्हणजे काय? ते स्वप्न म्हणजे कोणते स्वप्न? तर ते स्वप्न म्हणजे भारतासाठी पाहिलेले आपण स्वप्न आहेत. बट दे आर ऑल्सो फॉर द वर्ल्ड. अँड those dreams are not only for India, but those dreams are also for entire world. म्हणजे ते जे स्वप्न आहेत ते स्वप्न फक्त भारतासाठीच नाहीत, ते स्वप्न भारतासाठीच नाहीत, तर ते स्वप्न संपूर्ण जगासाठी आहेत, असं पुढे पंडित नेहरू सांगतात. For all the nations and peoples are too closely knit together today for any one of them to imagine that it can live apart. Because Pandit Nehru told further us here that for all the nations and peoples are टू क्लोजली नीट टुगेदर. कारण सर्व राष्ट्र आणि सर्व राष्ट्रांचे लोक त्या राष्ट्रासोबत एकमेकासोबत बांधल्या गेलेले आहेत. दे आर क्लोजली नीट टुगेदर टुडे फॉर एनी वन ऑफ देम टू इमॅजिन दॅट इट कॅन लिव्ह अपार्ट. अँड इट इज नॉट पॉसिबल टू इमॅजिन अ पर्सन विदाउट अ नेशन. म्हणजे राष्ट्राशिवाय आपण वेगळं राहणं हे कोणालाही शक्य नाही, किंवा ही काय म्हणू आपण, वी कॅनॉट इमॅजिन. पीस हॅज बीन सेड टू बी इंडिव्हिज्युअल, सो इज फ्रीडम. अँड फर्दर पंडित नेहरू सेड दॅट पीस हॅज बीन सेड टू बी इंडिव्हिज्युअल. म्हणजे जी शांतता आहे ती शांतता दॅट इज इंडिव्हिज्युअल. वी कॅनॉट मेक डिव्हिजन इन पीस. म्हणजे जी शांतता आहे ती शांतता कोणत्याही राष्ट्राचा, कोणत्याही राज्याचा अविभाज्य असा घटक आहे. वी कॅनॉट मेक इट वी कॅनॉट मेक डिव्हिजन इंटू पीस, सो इज फ्रीडम. आणि तसाच ज्या पद्धतीनं शांतता हा अविभाज्य घटक आहे एखाद्या राज्याचा, राष्ट्राचा, त्याच पद्धतीनं स्वातंत्र्य सुद्धा एखाद्या राष्ट्राचा अविभाज्य घटक आहे. सो इज प्रॉस्पेरिटी नाऊ. आणि त्याच पद्धतीने राष्ट्राची भरभराट सुद्धा झाली पाहिजे. अँड सो अल्सो इज डिझास्टर. डिझास्टर म्हणजे संकट. अँड सो अल्सो इज डिझास्टर इन दिस वन वर्ल्ड that can no longer be split into isolated fragments. And further, Pandit Nehru told that means so also is disaster in this one world. What is one world? Means that one world is becoming including by all the nation, to all the nations, that becomes one world, including all nations become one world. And that one world that can no longer split म्हणजे सेपरेट, वेगवेगळे होणे. that can no longer be split into isolated fragments. फ्रॅगमेंट्स म्हणजे तुकडे. आणि हे जे तुकडे म्हणजे एक वेगवेगळे घटक किंवा वेगवेगळे तुकडे. आणि हे जे संपूर्ण एक जग आहे या सर्व देशांचं मिळून, ते जग, त्या जगाचे कधीही तुकडे होता कामा नये, किंवा ते जग संपूर्ण देशांचं मिळून बनलेलं ते वेगवेगळ्या देशामध्ये विभागलं जाऊ नये, परंतु त्यांनी एकमेकासोबत आनंदाचा व्यवहार करावा असं पंडित नेहरूंना वाटते. टू द पीपल ऑफ इंडिया हुज रिप्रेझेंटेटिव्ह वी आर. रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी. टू द पीपल ऑफ इंडिया हुज रिप्रेझेंटेटिव्ह वी आर. जस्ट अ मिनिट, लेट मी ऍडमिट सम स्टुडंट्स. वी मेक अन अपील. अपील म्हणजे विनंती करणे. वी मेक अन अपील टू जॉइन अस विथ फेथ म्हणजे श्रद्धा, अँड कॉन्फिडन्स म्हणजे विश्वास, इन धिस ग्रेट ऍडव्हेंचर. ऍडव्हेंचर म्हणजे साहस, आणि ग्रेट म्हणजे महान. दिस इज नो टाइम फॉर पेटी. पेटी मीन्स ज्याला म्हणतो आपण क्षुल्लक गोष्टी. पेटी अँड डिस्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम. डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे विध्वंसक,
क्रिटिसिझम म्हणजे टीका. नो टाइम फॉर इलविल ऑर ब्लेमिंग अदर्स. इलविल म्हणजे चुकीच्या गोष्टींसाठी आणि ब्लेमिंग म्हणजे एखाद्याला दोष देणे. नो टाइम फॉर इलविल ऑर ब्लेमिंग अदर्स. वी हॅव टू बिल्ड द नोबल मॅन्शन. नोबल म्हणजे उच्च दर्जाचा किंवा त्याला म्हणतो आपण उदार. मॅन्शन म्हणजे राजवाडा. We have to build the noble mansion of free India where all her children may dwell. Dwell म्हणजे राहणे. See now, to the people of India whose representatives we are. Now, Pandit Nehru appealed to all the people of India and to those people of India whose representatives we are. म्हणजे त्या भारताचे लोक, म्हणजे या भारतातील सर्व लोकांचे आम्ही इथं प्रतिनिधी म्हणून आलेला आहे. आम्ही इथं प्रतिनिधित्व करत आहे. We make an appeal to join us with faith and confidence in this great adventure. And here we come as representatives. Here we come as representative of Indian people, and here we make an appeal to them, to the people of India. Here we make an appeal to the people of India to join us with faith and confidence. आणि आम्ही इथून भारतातील तमाम लोकांना, सर्व लोकांना अशी एक विनंती करत आहे, अपील करत आहे, आवाहन करत आहे की टू जॉईन अस विथ फेथ अँड कॉन्फिडन्स. आम्हाला तुम्ही जॉईन करा, तुमचा सपोर्ट द्या, जेणेकरून आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत, जेणेकरून आपण तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या मदतीमुळे संपूर्ण देशाचा विकास करू. म्हणून त्या म्हणजे एकनिष्ठेने आणि ज्याला म्हणू आपण आत्मविश्वासाने आमच्या सोबत जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही आणि आम्ही मिळून भारताचा विकास करू इन दिस ग्रेट ऍडव्हेंचर. बिकॉज वी हॅव गॉट फ्रीडम, बट that is good thing for all of us. Okay, but along with that freedom we have another responsibility that have come along with that freedom, and that responsibility is how to prosper the nation, how to develop the nation. And for the development of the nation or for the prosperity of nation, we have to come together and work simultaneously or work together so that we can make our nation prosper, we can make the development of our nation. So he appeals all the people of India to join with the representative with him so that they can prosper the nation, they can make development of the nation. This is no time for petty and destructive criticism. Further, he told in his speech that this is no time for petty and destructive criticism. हा जो वेळ आहे, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच्यामुळे क्षुल्लक गोष्टीकडे किंवा कमी महत्वाच्या असलेल्या गोष्टीकडे लक्ष देण्याचा किंवा एकमेकांवर विध्वंसक टीका करण्याचा हा वेळ नाही आहे. नो टाइम फॉर इलविल. एकमेकांचे उणेदुणे काढण्याचा हा वेळ नाही आहे. ऑर ब्लेमिंग अदर्स किंवा एकमेकांना ब्लेम करणं म्हणजे एकमेकांना दोष देण्याचा हा वेळ नाही आहे. सो he told that it is not a time for petty and destructive criticism, as well as it is not a time of ill will or blaming others. We have to build the noble mansion. We have to build the noble mansion of free India where all her children may dwell. Now here he stated that we have to build the noble mansion. ज्या पद्धतीने एखादा राजा राजवाडा बनवतो, ज्या पद्धतीने एखादा श्रीमंत व्यक्ती त्याचं घर बनवतो, त्याच पद्धतीनं इन द सेम वे वी हॅव टू बिल्ड द नोबल मॅन्शन. त्याच पद्धतीनं एक आपल्याला उदार असं, एक नम्र असं राजवाडा बनवायचा आहे. राजवाड्या रूपी घर पूर्ण भारत देशातील लोकांना आपल्याला राहायला बनवायचं आहे. सो दॅट ऑफ फ्री इंडिया. कोणाचं घर बनवायचं आहे तर ऑफ फ्री इंडिया, ऑफ इंडिपेंडंट इंडिया. म्हणजे ज्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्या स्वतंत्र भारताचं आपल्याला एक असा महाल तयार करायचा आहे किंवा एक असा राजवाडा तयार करायचा आहे, जेणेकरून वेअर ऑल हर चिल्ड्रेन मे ड्वेल. बिकॉज ऍट दॅट टाइम देर वर नंबर ऑफ पीपल इव्हन दे डिडंट हॅव देअर ओन हाऊस टू लिव्ह इन. म्हणजे स्वतंत्र
काळात, स्वतंत्र पूर्व काळात किंवा स्वतंत्र मिळालं त्या काळामध्ये असे कितीतरी लोक होते ज्यांना म्हणजे स्वतःचं हक्काचं असं घर सुद्धा राहायला नव्हतं. म्हणून इथं पंडित नेहरू सांगतात म्हणजे गरिबीच तेवढी होती. दारिद्र्यच तेवढं होतं आणि ते जर दारिद्र्य आणि गरिबी घालवायची असेल, तर आपल्याला एकत्र येऊन काम करावं लागेल. हे कोणाचं उनं-दुनं काढण्याचा वेळ नाही, क्षुल्लक गोष्टीकडे लक्ष देण्याचा वेळ नाही, किंबहुना कोणावर विध्वंसक टीका करण्याचा हा वेळ नाही. तर आपल्याला काय करावं लागेल? वी हॅव टू कम टुगेदर अँड वी हॅव टू बिल्ड द नोबल मॅन्शन ऑफ फ्री इंडिया. तर आपल्याला स्वतंत्र भारताचा एक फार मोठा महाल बांधायचा आहे. म्हणजे घररूपी महाल बांधायचा आहे. वेअर ऑल हर चिल्ड्रेन मे ड्वेल. म्हणजे जिथं त्या स्वतंत्र भारताचे जे मुलं आहेत, मुलं म्हणजे आपण सर्व लोक आहोत, हे लोक शांततेनं राहतील आणि त्यांना राहायला घर मिळेल. असं घर किंवा असा राजवाडा आपल्याला बनवावा लागेल, असं पंडित नेहरू सांगतात. द अपॉइंटेड डे हॅज कम. अपॉइंटेड म्हणजे ठरवून दिलेला. आपण म्हणतो ना अपॉइंटमेंट घ्यावी लागते. तर अपॉइंटेड म्हणजे ठरवून दिलेला. द अपॉइंटेड डे हॅज कम. द डे अपॉइंटेड बाय डेस्टिनी. डेस्टिनी म्हणजे दैव किंवा नशीब. अँड इंडिया स्टँड्स फोर्थ अगेन आफ्टर लॉंग स्लंबर. स्लंबर म्हणजे गाढ झोप. अँड स्ट्रगल म्हणजे संघर्ष. अवेक, व्हायटल. अवेक म्हणजे जागे होणे. व्हायटल म्हणजे महत्वाचा किंवा जोराचा. फ्री अँड इंडिपेंडंट. फ्री म्हणजे मोकळा, इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र. द पास्ट क्लिंग्स ऑन टू अस स्टील इन सम मेजर. क्लिंग म्हणजे त्याला म्हणतो आपण चिपकणे, चिकटून असणे. द पास्ट क्लिंग्स ऑन अस टू सॉरी द पास्ट क्लिंग्स ऑन टू अस स्टील. स्टील म्हणजे अजूनही. इन सम मेजर म्हणजे काही प्रमाणात. अँड वी हॅव टू डू मच बिफोर वी रेडीम. रेडीम म्हणजे त्याला म्हणतो आपण भरपाई करणे, एखाद्या गोष्टीची भरपाई करणे किंवा पूर्ण करणे. द प्लेजेस. प्लेजेस मीन्स प्रतिज्ञा. वी हॅव सो ऑफन टेकन. 8. द टर्निंग पॉइंट इज पास्ट अँड हिस्ट्री बिगिन्स अन्यू फॉर अस. अन्यू मीन्स पुन्हा एकदा नव्याने. द हिस्ट्री विच वी शॉल लिव्ह अँड ऍक्ट. ऍक्ट म्हणजे कृती करणे. अँड अदर्स विल राईट अबाउट. सो फर्दर ही स्टेटेड इन हिज स्पीच दॅट द अपॉइंटेड डे हॅज कम. म्हणजे ठरवून दिलेला दिवस शेवटी उजाडला आहे किंवा शेवटी आलेला आहे. द डे अपॉइंटेड बाय डेस्टिनी. अँड हू अपॉइंटेड दॅट डे? दॅट डे वॉज अपॉइंटेड बाय डेस्टिनी. दैवानी किंवा नशिबानी तो दिवस ठरवून दिलेला आहे, असं पंडित नेहरू म्हणतात. अँड इंडिया स्टँड्स फोर्थ अगेन. आणि पुन्हा एकदा भारत देश जो आहे तो भारत देश पुढे येऊन उभा राहिलेला आहे. आफ्टर लॉंग स्लंबर अँड स्ट्रगल. अँड पुढे कसा आलेला आहे? आफ्टर टेकिंग लॉंग स्लंबर अँड आफ्टर मेकिंग स्ट्रगल इंडिया कम्स फोर्थ अगेन और इंडिया स्टँड्स फोर्थ अगेन. आतापर्यंत भारतातील लोक झोपून होते. बरोबर आहे? झोपून होते म्हणजे गाढ झोपलेले होते. त्यांना स्वतंत्र आणि पारतंत्र्यामधला फरक कळत नव्हता म्हणून इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं. परंतु आता आपली झोप झालेली आहे किंवा गुलामगिरी संपुष्टात आलेली आहे आणि ती गुलामगिरी आपण संघर्ष करून संपुष्टात आणलेली आहे. आता आपण अवेक, जागे झालेलो आहोत. व्हायटल म्हणजे जोरदार प्रयत्न केलेला आहे, महत्वाचे प्रयत्न केलेले आहे. अँड वी हॅव बिकम फ्री अँड इंडिपेंडंट. आणि आता आपण मोकळे झालेलो आहोत, स्वतंत्र झालेलो आहोत. द पास्ट क्लिंग्स ऑन टू अस स्टील इन सम मेजर. परंतु आपला जो भूतकाळ आहे तो पारतंत्र्याचा भूतकाळ आहे. अँड दॅट पास्ट क्लिंग्स ऑन टू अस स्टील इन सम मेजर. तो जो भूतकाळ आहे काही ना काही प्रमाणात अजूनही भारताला चिकटून आहे. तो अजूनही भारतासोबत जोडला गेलेला आहे. अँड वी हॅव टू डू मच बिफोर वी redeem the pledges we have so often taken. And we have to do many things. We have to do much before we redeem the pledges that we have so often taken. म्हणजे आता आपल्याला खूप काही करावं लागेल, खूप प्रयत्न करावे लागेल आणि तेव्हाच ज्या ज्या प्रतिज्ञा आपण घेतलेल्या आहेत, ज्या ज्या प्रतिज्ञा आपण जेव्हा जेव्हा घेतलेल्या आहेत, त्या त्या प्रतिज्ञा जर आपल्याला पूर्ण करायच्या असतील, भारताची जर भरभराट करायची असेल, भारताचा जर विकास करायचा असेल, तर ज्या प्रतिज्ञा आपण घेतलेल्या आहे एक भारतवासी म्हणून, त्या प्रतिज्ञा आपल्याला पूर्ण करायच्या असतील, तर निश्चितपणे आपल्याला खूप मेहनत करावी लागेल, खूप श्रम करावे लागतील. तेव्हाच आपण त्या प्रतिज्ञा पूर्ण करू शकू. 8.
द टर्निंग पॉइंट इज पास्ट अँड हिस्ट्री बिगिन्स अ न्यू फॉर अस. 8 म्हणजे तरीही 8 द टर्निंग पॉइंट इज पास्ट. तरी आपला जो टर्निंग पॉइंट आहे, म्हणजे टर्निंग पॉइंटला काय म्हणतो आपण, एखादी गोष्ट खऱ्या अर्थाने एखाद्या गोष्टीला दिशा मिळाली, तो म्हणतो आपण टर्निंग पॉइंट. मग व्हॉट इज टर्निंग पॉइंट? टर्निंग पॉइंट इज अवर पास्ट, म्हणजे आपला भूतकाळ, तो आपला टर्निंग पॉइंट आहे, निर्णायक क्षण आहे. अँड हिस्ट्री बिगिन्स अ न्यू फॉर अस. आणि त्या टर्निंग पॉइंट पासून, म्हणजे टर्निंग पॉइंटमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपण पेटून उठलो आणि स्वातंत्र्य मिळवण्याचा जोराचा प्रयत्न केला, आणि तो टर्निंग पॉइंट म्हणजे आपला भूतकाळ आहे. अँड हिस्ट्री बिगिन्स अ न्यू फॉर अस. आणि आता आपण स्वतंत्र झालेला आहोत, आणि म्हणून एकदा इतिहास पुन्हा नव्यानं आपल्यासाठी सुरू झालेला आहे. द हिस्ट्री विच वी शॉल लिव्ह अँड ऍक्ट अँड अदर्स विल राईट अबाउट. अँड व्हॉट इज दॅट हिस्ट्री? तो इतिहास कोणता आहे? तर द हिस्ट्री विच वी शॅल लिव्ह अँड ऍक्ट. आता कोणता इतिहास घडवायचा आहे आपल्याला? की तो इतिहास घडेल आता आपण स्वतंत्र भारताचे नागरिक स्वतंत्र भारतात राहू आणि आपली कृती करू, आपण आपलं कार्य करू. अँड अदर्स विल राईट अबाउट. आणि जर आपण आपलं कार्य केलं, जोरदार प्रयत्न केले, चिकाटीनं प्रयत्न केले, हार्डवर्क केलं, तर निश्चितपणे आपलं हार्डवर्क म्हणजे आपण या भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये राहू, सोबतच कृती करू, कार्य करू आपलं. अँड अदर्स विल राईट अबाउट. आणि दुसरे जे लोक आहेत ते आपला इतिहास निश्चितपणे लिहितील. सो हिअर आय वुड लाईक टू स्टॉप. थँक यू व्हेरी मच फॉर लिसनिंग मी पेशंटली. थँक यू.